नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिरूर जिल्हा परभणी. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या म्हणजे ज्या वर्षी धोंड्याच्या महिन्याला त्या वर्षी पाऊस पडलेला आहे. म्हणून म्हणतो की आणखीन सध्या सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये चांगला पाऊस आहे. म्हणजे आता तुम्हाला एक माहिती असं सांगतो की 5 सप्टेंबर नंतर आणखीन परत पाऊस पडणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो, काय झालं आतापर्यंत देशामध्ये सुरुवातीला जे जून महिन्यामध्ये मान्सून आल्याच्यानंतर एक चक्रीवादळ अरबी समुद्रात झालं. ते काय झालं, उत्तरकडे म्हणजे राजस्थानमधून गुजरातमधून मध्य प्रदेशकडून उत्तरकडे गेले आणि तिथं स्थिरावलं. मग ते स्थिरावल्याच्या नंतर मग ते काय होतं, नंतर येणारा पाऊस काय होतो, तो सगळा म्हणजे बाष्प आलेलं ते परत तिकडल्या भागामध्ये खेचलं जातं. म्हणून यावर्षी तुम्ही बघा, म्हणजे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमालय, आसाम, छत्तीसगड तिकडल्या भागातच पाऊस जास्त आहे. पण आता याच्यानंतर जे पाऊस येईल, समजा 5 सप्टेंबर नंतर पाऊस येणार आहे राज्यामध्ये, परत पावसाला चांगलं पोषक वातावरण तयार होणार राज्यामध्ये. मग 5 सप्टेंबर नंतर पावसाला पोषक वातावरण होणार, कारण की अरबी समुद्रामध्ये परत वातावरण सक्रिय होणार आहे. म्हणजे मान्सून परत तिथं सक्रिय होणार आहे आणि ते पाऊस मात्र 5 सप्टेंबर नंतर आपल्याकडे येणार आहे. म्हणून ही सगळ्या